हेलो स्टूडेंट, स्वागत है तुमचं विक्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण 11वीचं अकाउंटन्सी सब्जेक्ट बघत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला थोडक्यात माहिती घ्यायची आहे जर्नलबद्दल. कशाबद्दल? जर्नलबद्दल. तर मीनिंग, डेफिनेशन, इम्पॉर्टन्स, युटिलिटी हे सर्व पाहणार आहोत आपण. तर इंट्रोडक्शन बघा. एव्हरीडे बिझनेसमॅन परफॉर्म्स लार्ज नंबर ट्रान्झॅक्शन. बिझनेसमॅन खूप सारे ट्रान्झॅक्शन करत असतो दिवसाला. अँड दिस ट्रान्झॅक्शन कॅनॉट बी रिमेंबर ॲट ग्लान्स. आणि हे लक्षात नाही राहू शकत, बरोबर. देअरफॉर दिस ट्रान्झॅक्शन मस्ट बी रेकॉर्डेड इन अ डिफरंट टाइप्स ऑफ बुक्स. म्हणून हे वेगवेगळ्या बुक्समध्ये लिहिणं गरजेचं असतं. एका बुकमध्ये पण सगळं लिहू शकत नाहीये. जसं एकत्र लक्षात ठेवता येणार नाहीये, तसे एकत्र एकाच बुकमध्ये लिहिता येणार नाहीये. तर आपल्याला वेगवेगळ्या बुक्समध्ये लिहून ठेवले पाहिजे. हे किप्स डिफरंट अकाउंटिंग रेकॉर्ड्स. म्हणून वेगवेगळे अकाउंटिंग रेकॉर्ड्स त्याला ठेवावे लागतात. द नंबर ऑफ बुक्स डिपेंड अपॉन द साईज अँड नेचर ऑफ बिझनेस. आता बिझनेस किती मोठा आहे त्याच्यावर त्याचे किती बुक्स असायला हवेत हे डिपेंड असत, ठीक आहे. व्हॉल्यूम ट्रान्झॅक्शन बट इम्पॉर्टंट बुक्स ऑफ अकाउंट्स विच मस्ट बी मेंटेन बाय एव्हरी बिझनेसमॅन आर जर्नल अँड लेजर अकाउंट. तो मोस्टली किती ट्रान्झॅक्शन्स आहेत, किती बुक्स आहेत याच्यावर डिसाईड होतं की तो काय करणार आहे. मग त्याला मेनली जर्नल आणि लेजर बनवावे लागतात. तर सगळ्यात आधी जर्नलच बनवावं लागतं. जर्नलवरून मग लेजर बनतात. तर याची माहिती पुढे घेणार असतो आपण. सध्या जर्नलला फोकस करूया. जर्नल इज अ बुक एम्प्लॉय टू क्लासिफाय और सॉर्ट आउट ट्रान्झॅक्शन. तर हे बुक एम्प्लॉईड आहे ज्याच्यामध्ये क्लासिफाय आणि ट्रान्झॅक्शन सॉर्ट आउट केले जातात, ठीक आहे, बिझनेसमॅनच्या पॉईंट ऑफ व्ह्यू मधून त्याच्या कन्व्हिनियंटसाठी. अँड देन त्या एंट्रीज लेजर मध्ये पोस्ट केल्या जातात, ओके. सो जर्नलमध्ये डेली फायनान्शियल ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड होतात. इट इज ऑल्सो नॉन एज बुक ऑफ ओरिजिनल एंट्री. हे लक्षात ठेवा. ओरिजिनल एंट्री सकाळी आधी कुठे येतात तर जर्नलमध्ये येतात. नंतर जर्नल ट्रान्झॅक्शन आर रेकॉर्डेड इन द जर्नल, इट बिकम्स जर्नल एंट्री. ज्या जर्नल ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड होणार जर्नलमध्ये तेव्हा त्याला जर्नल एंट्री म्हणतात. काय म्हणतात? जर्नल एंट्री. जेव्हा एखादं ट्रान्झॅक्शन जर्नलमध्ये लिहिलं जाईल तेव्हा त्याला जर्नल एंट्री म्हणतात. जर्नल एंट्री इज कन्सिस्ट ऑफ द नेम ऑफ द डेबिट. आता याच्यामध्ये नक्की काय असतं? तर डेबिट अकाउंटचं नाव असतं आणि क्रेडिट अकाउंटचं नाव असतं. तर आपण आधी अस्पेक्ट पाहिलेले आहेत. प्रत्येक ट्रान्झॅक्शनमध्ये एक डेबिट होत असतो तर एक क्रेडिट होत असतो, हो की नाही. सो त्याप्रमाणे इथे पण तेच म्हणणं आहे त्यांचं की जर्नल एंट्रीमध्ये सुद्धा तेच इथे फॉलो होईल. नेम ऑफ डेबिट आणि नेम ऑफ क्रेडिट इन्व्हॉल्व असतात आणि त्यांचंच ट्रान्झॅक्शन इथे रेकॉर्ड केलेलं असतं आणि ते ब्रीफ नॅरेशनसही सांगितलं जातं. जर्नल इज अ बुक इन विच द बिझनेस ट्रान्झॅक्शन आर फर्स्ट रेकॉर्डेड. जर्नल हे असं बुक आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड होतात, तेही क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये. म्हणजे नॉर्मली डेट वाईज असतात, डेट प्रमाणेच लिहिणार ना आपण, ओके. ज्या डेटला होणार त्या डेटचा आधी लिहिणार. जनरली द डिफरंट टाइप्स ऑफ बुक्स ऑफ अकाउंट्स आर मेंटेन बाय बिझनेसमॅन फॉर रेकॉर्डिंग द बिझनेस ट्रान्झॅक्शन. जनरली पाहायचं झालं तर असे खूप सारे बुक्स ऑफ अकाउंट्स बनवावे लागतात बिझनेसमॅनला. बिझनेस जेवढा मोठा तेवढे बुक्स मोठे जास्त असतील. ही मेंटेन प्रायमरी बुक्स अँड सेकंडरी बुक्स. मग त्याला नॉर्मली प्रायमरी बुक्स म्हणजे मेन महत्वाचे लागणार आहे प्रायमरी आणि जे त्याच्यावर डिपेंड असून नंतर सेकंडरी. प्रायमरी बुक्स त्याच्यामध्ये जर्नल प्रॉपर आणि स्पेशल जर्नल असतं, ओके, विच इन्क्लूड्स. त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो परचेस बुक येतं, सेल्स बुक येतं, परचेस रिटर्न बुक येतं, सेल्स रिटर्न बुक येतं, बिल्स रिसिवेबल बुक, बिल्स पेएबल बुक. आणि हे सगळे प्रायमरी झाल्यानंतर बाकीचे सगळे सेकंडरी बुक ज्याच्यामध्ये जर्नल लेजर येतात, ठीक आहे. आता मीनिंग बघूया जर्नल्स काय म्हटलेलं आहे. द वर्ड जर्नल इज डिराइव्ह फ्रॉम फ्रेंच शब्दापासून आलाय जॉर, याचा अर्थ डे. जॉर याचा अर्थ काय होतो? डे. त्यापोर जर्नलचा काय अर्थ? डेली रेकॉर्ड. जर्नलचा अर्थ जॉर म्हणजे डे ना, तर डेली रेकॉर्ड असं त्याचा अर्थ होतो. जर्नल कंटेन्स अ डेली रेकॉर्ड. म्हणजेच आता जर्नलचा अर्थ तुमच्या लक्षात येत असेल की जर्नल म्हटल्यावर डेली रेकॉर्ड तिथे आलेच बिझनेसचे, बिझनेस ट्रान्झॅक्शनचे, ओके. सो इट हॅज बीन नेम सो. सो ॲज सुन ॲज अ ट्रान्झॅक्शन टेक प्लेस इट्स डेबिट अँड क्रेडिट अस्पेक्ट आर अनालाइज. म्हणजे आधी आपल्याला डेबिट आणि क्रेडिट अस्पेक्ट बघायचं आहे आणि मग त्याप्रमाणे ट्रान्झॅक्शन आपल्याला रेकॉर्ड करून दाखवायचं आहे, ठीक आहे. सो जर्नल इज अ बुक ऑफ ओरिजिनल एंट्री और प्रायमरी एंट्री. म्हणून जर्नल हे ओरिजिनल बुक ऑफ एंट्री असू शकतं किंवा प्रायमरी एंट्री, ठीक आहे. डेफिनेशन दिलेली आहे, पटकन बघूया. एलसी क्रॉपर यांची आहे. जर्नल इज अ बुक एम्प्लॉय टू क्लासिफाय और सॉर्ट आउट बिझनेस ट्रान्झॅक्शन इन अ फॉर्म कन्व्हिनियंट फॉर देअर सबसिक्वेंट एंट्री इन द लेजर. सो पुढे आपल्याला लेजरमध्येही त्या एंट्री न्यायच्या असतात. मग असं बुक जे आपल्याला क्लासिफाय आणि ट्रान्झॅक्शन सॉर्ट आउट करून देईल आणि पुढे कन्व्हिनियंट राहू शकतं ते लेजरमध्ये लिहिण्यासाठी असं बुक असणारे जर्नल, ओके. सेकंड डेफिनेशन आहे ॲज पर इरिक कोहलर यांच्यामध्ये.
जर्नल इज अ बुक ऑफ ओरिजिन एंट्री विच आर रेकॉर्डेड ट्रांजेक्शन नॉट प्रोवाइड फॉर अ इन स्पेशलाइज जर्नल. ठीक है. सो ही पहले अपन डेफिनेशन. स्टूडेंट्स पुढे स्पेसिमेन फॉर्मैट म्हणू शकता, रूलिंग म्हणू शकता, प्रूफॉर्म म्हणू शकता जर्नलचा. सो जर्नल ऑफ इथे त्या पर्सनचं नाव येणार आहे आणि हे डेट पर्टिक्युलर लेजर फोलिओ डेबिट अमाऊंट क्रेडिट अमाऊंट. सो इथे डेट असते, नेम ऑफ द अकाउंट डेबिटेड टू नेम ऑफ अकाउंट क्रेडिटेड. सो दोन अकाउंट एक डेबिट आणि क्रेडिट असल्याप्रमाणे लिहायचं आहे आणि इथे नॅरेशन इथं बिईंगनी आणि बाकीच्या अमाऊंट्स इकडे येणार आहेत. सो हे आपण याच्या नंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलंच आहे, तेव्हा तुम्ही तिथे फोकस करू शकता. याची सगळी डिटेल्स जे आहे तिथे या पेजवर दिलं, एक्सप्लेनेशन, डेट, पर्टिक्युलर्स मध्ये काय येणार ते, डेबिट क्रेडिट आणि नरेशन, तीन गोष्टी. लेजर फोलिओ नंबर काय असणार आहे तो इथे दिलाय, डेबिट अकाउंट क्रेडिट अकाउंट. ओके, डेबिट अमाऊंट क्रेडिट अमाऊंट, तर ही इन्फॉर्मेशन तुम्ही रीड करून घ्या. आपण याच्या नंतर येणारा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये डिस्कस केलेला आहेच, तुम्हाला ते कळणार आहेच. ठीक आहे. हाऊ ट्रान्झॅक्शन ट्रॅव्हल्स, कशा पद्धतीने ट्रान्झॅक्शन होतात. तर आधी तुमच्याकडे डॉक्युमेंट येईल, म्हणजे ट्रान्झॅक्शन केल्याचा पुरावा आला. तुम्ही सेल केलाय तर तुमच्याकडे बिल वगैरे असणार ना. ओके, जे काय असेल, रिसिप्ट असेल, बिल असेल. सो बिल इनव्हॉइस असेल तर त्या इनव्हॉइसचा उपयोग होणार सोर्स ऑफ डॉक्युमेंट म्हणून. मग त्या बेसिसवर ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड केलं जाईल. ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड केलं की त्याचे दोन एस्पेक्ट आपण शोधू शकतो की दोन बाजू काय आहेत. नंतर मग ते अकाउंट क्लासिफाय होतात, नंतर मग त्याचे दोन इफेक्ट पडतात, नंतर मग ते डेबिट काय आणि क्रेडिट काय हे शोधलं जातं, नंतर मग ते जर्नलमध्ये होतं. तर आपण म्हणू शकतो इथपर्यंत जे आहे ते आपण ऑलरेडी पाहिलेलं आहेच. ओके ना, आधीच्या टॉपिकमध्ये की अकाउंट डेबिट कोणतं आणि क्रेडिट कोणतं होतं ते ऑलरेडी आपण डिस्कस केलेलंच आहे. म्हणजे एवढा पार्ट आपला ऑलरेडी झालेला आहे ना. येस, मग त्याच्यावरून आपण जर्नल डिसाईड करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे त्याच गोष्टी पुन्हा रिपीट होणार आहेत आपल्यासाठी. सो नवीन असं काय आहे म्हणता येणार नाही, फक्त हा जर्नलचा पार्ट आहे. पण तो एकदा तुम्हाला समजला तुम्हाला हा टॉपिक सोपा जाईल. मग तुम्हाला हेच रिपीट करायचं आहे. मग जर तुम्हाला हे जर कळलं असेल तर व्हेरी गुड, जर हे समजलं नसेल तर तुम्ही आधीच जे झालेलं आहे क्लासिफिकेशन ऑफ अकाउंट्स ते व्यवस्थित एकदा पुन्हा एकदा केलं तरी चालेल. म्हणजे ह्या पुढे जे आपण जर्नल शिकणार आहोत ते तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. ओके स्टुडंट्स, आता महत्वाचा पॉईंट तो म्हणजे जीएसटी. जीएसटी तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी तुम्हाला थोडाफार इंट्रोडक्शन झालेलं आहे जीएसटीचं. जीएसटी म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. तर हा गव्हर्नमेंटनी हे केलेला आहे, अप्लाय केलेला आहे. याच्या आधी खूप सारे टॅक्सेस होते स्टेट लेवलवर, नॅशनल लेवलवर. ओके, सो हे सगळे टॅक्सेस रद्द केले, जसं की एक्साइज ड्युटी, कस्टम ड्युटी, व्हॅट, इंटरनेट टॅक्स, सेल्स टॅक्स, सर्व्हिस टॅक्स, ऑप्ट्रा ड्युटी, हे सगळं होतं भरपूर काही. पण ते बंद केलं आणि एकच सगळं एकत्र आणलं गेलं जीएसटी म्हणून. ऑल दीज टॅक्सेस आर इन्क्लुडेड अंडर जीएसटी. हे सगळे जीएसटी मध्ये आणले गेले. दॅट इज वाय जीएसटी इज वन नेशन वन टॅक्स. म्हणून याला वन नेशन वन टॅक्स असं म्हटलं. आता वन मार्केट. जीएसटी स्टार्टेड फ्रॉम 1 जुलै 2017. डेट लक्षात ठेवा, 1 जुलै 2017 पासून जीएसटी लागू केलेला आहे. इन द टॅक्स इनव्हॉइस ऑफ गुड्स देर इज HSN, म्हणजे हार्मोनाइज सिस्टम ऑफ नॉमेनक्लेचर कोड. वाईल इन सर्व्हिस इनव्हॉइस देर इज SAC, म्हणजे सर्व्हिस आर ऑल्सो क्लासिफाय अँड स्पेशल कोड नंबर्स आर गिव्हन. दिस आर कॉल SAC और सर्व्हिस अकाउंटिंग कोड. SAC इज द फुल फॉर्म सर्व्हिस अकाउंटिंग कोड. म्हणजे दोन कोड दिलेले असतातच. ठीक आहे. आता जीएसटीचे रेट तुम्हाला माहीत असावे म्हणून इथे थोडेसे रिवाईज आहेत, तुम्ही ते रेट करून घेतलेत तरी चालेल. झिरो रेट असतो जीएसटीचा कशावर, तर आपले जे गुड्स आहेत इसेन्शियल कमोडिटी, जसं की फूड ग्रेन्स लागतात, फ्रुट्स, व्हेजिटेबल, मिल्क, सॉल्ट, अर्थन पॉट्स, याच्यावर 0% जीएसटी आहे. सर्व्हिस म्हणणार तर चॅरिटेबल ऍक्टिव्हिटीज असतात, वॉटर ट्रान्सपोर्ट, यूज ऑफ रोड्स अँड ब्रिजेस, पब्लिक लायब्ररी, ऍग्रिकल्चर रिलेटेड सर्व्हिस, एज्युकेशन, हेल्थ केअर, हे सगळं आहे 0%. लो रेटेड म्हणजे सगळ्यात कमी रेट असणारी 5%, जे असे काय आहेत तर LPG सिलेंडर, टी, कॉफी, ऑइल, हनी, फ्रोझन व्हेजिटेबल्स, स्पायसेस, स्वीट एक्सेट्रा, आणि रेल्वे ट्रान्सपोर्ट सर्व्हिस, बस ट्रान्सपोर्ट सर्व्हिस, टॅक्सी सर्व्हिस, याच्यावर 5%. स्टँडर्ड रेट स्लॅब 1, तर पहिला स्लॅब आहे 12%चा. ओके, याच्यामध्ये काय दिलं आहे, तर गुड्स जे कन्झ्युमर गुड्स आहेत जसे की बटर, घी, ड्रायफ्रूट, जॅम, जेली, सॉसेस, पिकल्स, मोबाईल फोन्स, यांच्यावर 12%. प्रिंटिंग, जॉब वर्क, गेस्ट हाऊस, सर्व्हिस रिलेटेड टू कन्स्ट्रक्शन बिझनेस. ठीक आहे. नंतर 18%चा रेट येतो मॅक्झिमम, याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत गुड्स, तर मार्बल, ग्रेनाईट, परफ्युम्स, मेटल आयटम्स, कम्प्युटर, प्रिंटर, मॉनिटर, CCTV, etc. आणखीनही असणार आहेत, पण लिस्ट इथे एवढीच दिलेली आहे.
आणि सर्व्हिसेस, कुरियर सर्व्हिसेस, आउटडोर कॅटरिंग, सर्कस, ड्रामा, सिनेमा, एक्झिबिशन, करन्सी एक्सचेंज, ब्रोकर सर्व्हिस, हे सगळं 18%. आणि हायली रेटेड सगळ्यात शेवटचा स्लॅब ते म्हणजे 28%. लक्झरी आयटम्स, मोटरसायकल, स्पेअर पार्ट्स, लक्झरी कार्स, पान मसाला, व्हॅक्युम क्लिनर, डिशवॉशर, एसी, वॉशिंग मशीन, फ्रीज, टोबॅको प्रोडक्ट, एरिएटेड वॉटर्स. आणि सर्व्हिसमध्ये 5-स्टार हॉटेल अकॉमोडेशन, अम्युजमेंट पार्क, वॉटर पार्क, थीम पार्क, कॅसिनो, रेस कोर्स, आयपीएल गेम्स, एअर ट्रान्सपोर्ट, बिझनेस क्लास, हे सगळं येतं 28%. ओके, आता हे बुक या वर्षीचं प्रिंटिंग नाही आहे, तर प्रत्येक वर्षी काही ना काही थोडाफार चेंजेस होत असतो पर्सेंटेजमध्ये. कोणत्या एखाद्या गुड्सचं पर्सेंटेज कमी होतील किंवा वाढतील, गव्हर्नमेंट ज्याप्रमाणे निर्णय देईल त्याप्रमाणे. सो काही फार थोडाफार चेंजेस होत असतो, बाकीचं नॉर्मल तुमच्यासमोर आहे. सो एखादा चेंजेस जर यावर्षी झाला असेल तर इथे नसणार आहे. सो तुम्हाला तो चेंजेस बघून घ्यावा लागेल. ठीक आहे, सो इथपर्यंत आपण इन्फॉर्मेशन पाहिलेले आहेच. आता बाकीचं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. ओके ना, ठीक आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.